महाराष्ट्रात कुपोषण रोखण्यासाठी आता नवी योजना अंमलात येणार आहे. रोजच्या आहारातील कमतरता शोधून टाटा ट्रस्टनं राज्य सरकारला काही सूचना केल्या होत्या. त्यांची अंमलबजावणी म्हणून सार्वजनिक वितरण व्यवस्थेत गुणसंवर्धित तांदूळ दिले जाणार आहेत. हे तांदूळ गरोदर माता बालके यांच्यासाठी वरदान ठरणार असून गडचिरोलीच्या आरमोरी येथे योजनेचा प्रारंभ करण्यात आलाय. त्याचे परिणाम अभ्यासून ही योजना यानंतर राज्यभर लागू केली जाईल. कुपोषण आणि एनिमिया या समस्यांना तोंड देण्यासाठी अन्नधान्याचा दर्जा हा महत्त्वाचा आहे. त्यासाठी आवश्यक पोषण मूल्ये हे नितांत गरजेचे आहेत. या समस्यांच्या निवारणासाठी राज्यात रास्त भाव दुकानांमार्फत फोर्टिफाईड मिठाचं वितरण सुरू करण्यात आलं असून ते बाजार भावापेक्षा वाजवी दरात म्हणजेच 14 रुपये प्रति किलो या दराने वितरित करण्यात येत आहे. या प्रक्रियेचा पुढील भाग रूपात फोर्टिफाईड तांदूळ रास्त भाव दुकानांमार्फत देण्याच्या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. गडचिरोली सारख्या दुर्गम आणि आदिवासी बहुल क्षेत्रामध्ये कुपोषणाचं प्रमाण जास्त असल्यानं या क्षेत्राची प्राधान्यानं निवड करण्यात आली आहे. राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट, गडचिरोलीचे पालकमंत्री अमरीश आत्राम यांच्यासह टाटा ट्रस्टच्या प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जेना राईस मिल भागात ही नवी व्यवस्था सुरू केली गेली. देशात आणि राज्यात ॲनिमियाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असून पोषण द्रव्यांच्या कमतरतेमुळं हे झाल्याचं दिसून आलं आहे. म्हणून या समस्यांवर उपाय म्हणून पोषण तत्वयुक्त गुणसंवर्धित तांदूळ बनवण्याचा विचार झाला. टाटा ट्रस्टनं राज्यातील सर्वाधिक वितरण व्यवस्थेचा वापर करून तांदळाच्या पिठापासून बनलेले आणि मोठ्या प्रमाणात लोहयुक्त असलेले भाताचे दाणे देण्याचं ठरवलं आहे. फोर्टिफाईड राईस वितरणाचा हा प्रकल्प गडचिरोलीच्या कुरखेडा आणि भामरागड या दोन तालुक्यातही प्रायोगिक तत्वांवर राबवण्यात येणार असून यासाठी जिल्हा प्रशासन आणि टाटा ट्रस्ट यांच्यात करार देखील झाला आहे. याविषयी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांच्याशी साधलेला संवाद. सर्वे होत असतात आणि त्या सर्वेमध्ये अनेक गोष्टी आपल्या लक्षात येतात. जसं की आपल्याकडे ॲनिमियाचं प्रमाण, बालमृत्यूचं प्रमाण, महिलांचं बाळंतपणातील मृत्यूचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चाललंय. आणि त्याचा बेस काय असेल तर मुळामध्येच महिला अशक्त आहे आणि तिला चांगला आहार आणि पोषण आहार जो द्यायला पाहिजे की जो तिच्या शरीरयष्टीला आणि बाळंतपणात तिला होणारा त्रास आणि मुळात जन्माला येणारं मूल हे देखील सुदृढ असलं पाहिजे. जर माता सुदृढ नसेल तर बालक सुदृढ कसं येईल. आणि म्हणून या सगळे सर्वेत असं लक्षात आलं की विशेषतः आपल्याकडचे जे अन्नपदार्थ आहेत त्याच्यामध्ये जी व्हिटॅमिन्स असलेल्या लागतात, जी प्रोटीन्स आपल्याला लागतात, आपल्याला जे आयर्नचं प्रमाण लागतं, B12चं प्रमाण लागतं हीच कमी आहे. आणि म्हणून अन्नाचा कस, अन्नातली भेसळ हे जसं कारणीभूत आहे तसं नेमकं काय लागतं हे शोधून आपण द्यायला पाहिजे. आत्ता आपण फोर्टिफाईड राईसमध्ये असंच केलं आहे. हे सगळ्यांनी युक्त असणारं द्रव्य त्याच्यामध्ये मिसळलेलं आहे. साधारण 80-100 दाण्यांच्या मागे एक दाणा ह्याचा असणार आहे. तो व्यवस्थित मिक्सिंग होईल. कलरमध्ये थोडासा फरक आहे, ब्लॅकिश येतो, पण कलरवर काही नाही. त्याच्यात प्रोटीन्सवर किती परिणाम होतो हा पाहायला पाहिजे आणि शरीराला किती फायदा आहे. आणि म्हणून टाटा ट्रस्टने याच्यात इंटरेस्ट घेतला, सरकारबरोबर मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यात पुढाकार घेतला आणि ही योजना आता महाराष्ट्रात पहिल्यांदा बिरसा मुंडांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण गडचिरोलीमध्ये करतो. आता जसे जसे दिवस जातील तसं तसं याचा अधिक प्रचार आणि प्रसार करण्याचा आमचा विचार आहे. आणि हा एकच नाही, केवळ तांदूळ नाही, मी मगाशी उल्लेख केला भाषणात तसं मीठ आहे, त्याच्यातनं आयर्न आपल्याला मिळतं. आज अनेक खाड्यातनं वगैरे जे मीठ तयार करतात ते फक्त चवीला उपयोगी आहे, शरीराला उपयोगी नाही आहे. असंही मीठ आपण सरकारने करार टाटाच बरोबर केला आहे. म्हणून मी टाटाचंही कौतुक एवढ्याकरता केलं की त्यांचं कॉन्ट्रीब्युशन समाजाला खूप चांगलं आहे. सरकार सगळ्या ठिकाणी उपयोगी पडत नाही आणि म्हणून सरकारने देखील खूप योजना आता केली.